कोरोना महामारी के बीच निरंतर शहर के सफाई व्यवस्था में जुटे सफाई कर्मचारियों का गायत्री परिवार की ओर से स्वागत सत्कार किया गया। बुधवार को दत्तवाड़ी में गायत्री परिवार द्वारा सफाई कर्मचारियों का सत्कार सम्मान युवा सेना जिला प्रमुख हर्षल काकड़े द्वारा किया गया। काकड़े ने कहा कि मुसीबत की घड़ी में भी स्वयं की जान जोखिम में डालकर सफाई कर्मचारी निर्बाध्य रूप से शहर को स्वच्छ करने में जुटे हुए हैं, ऐसे में उनका सम्मान किया जाना चाहिए, ये हमारे लिए सौभाग्य की बात है। वैसे ही समाज के लिए सही ऊर्जा प्रदान करने का कार्य गायत्री परिवार द्वारा किया जाता है। जो कर्तव्य सफाई कर्मचारियों ने किया है वह सही मायने में सत्कार के हिस्सेदार है। सफाई कर्मचारियों को शॉल श्रीफल देकर उन्हें भेंट वस्तु भी इस दौरान दी गई। यह कार्यक्रम गायत्री परिवार शाखा अध्यक्ष निर्मला पंढरीनाथ राउत के नेतृत्व में किया गया। घंटा गाड़ी चालक व कर्मचारियों को पुष्पगुच्छ देकर उन्हें शुभेच्छा भी दी गई। इस दौरान जिला परिषद सभापति भारती पाटिल, पूर्व नगर सेविका कल्पना सखदेव, श्रद्धा राउत, गणेश सालोंडे, राहुल भोपे, उत्तम दास, निशांत राउत, अनिता रावलकर, कुसुम भोयर, सुनीता दुबे, पुष्पा जाचक, शीला भार्गव आदि प्रमुखता से उपस्थित थे। गायत्री परिवार संपूर्ण महिलांच्या तर्फे कोविड योद्धाचा जो वाडीचा गट आहे त्याच्यामध्ये आमच्या वाडी नगर परिषदची जी घंटा गाडी आहे त्या घंटा गाडी दलाचे सर्व ड्रायव्हर व सर्व सफाई कर्मचारी यांचा गायत्री परिवार माननीय निर्मलाताई राऊत यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सालोडेजी वगैरे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हा सर्व नगरसेवकांना माननीय कल्पना सखदेव नगरसेविका व या जिल्हा परिषद नागपूर जिल्हा परिषद ग्रामीणच्या सभापती शिक्षण सभापती सौ भारतीताई पाटील व मला या इथे आमंत्रित करून आमच्या उपस्थितीमध्ये गायत्री परिवाराच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व घंटादल ड्रायव्हर व सफाई कर्मचाऱ्यांचा आज एक जोडा शर्ट पॅन्टचा ड्रेस व नाश्त्याचे काही पॅकेट असे देऊन त्यांचा कौतुक स्मरणीय त्यांची सगळ्या ज्या कामगिरी होती या कोरोनाच्या संकटामध्ये त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जे वाडीवासियांची जी सेवा केली व इतक्या मोठ्या संकटात जेव्हा संपूर्ण गावामध्ये लॉकडाऊन लागलं होतं आणि प्रत्येक नागरिक घराच्या बाहेर पडायला घाबरत होता आणि आजही तीच परिस्थिती आहे। सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्यालाही माहीत आहे की वाडीमध्ये भरपूर लोकांचे कोरोनाच्या आजारामुळे जीव गेलेला आहे, तरीसुद्धा स्वतःची पर्वा न करता आपल्या परिवाराकडे न बघता आपल्या परिवाराची सुद्धा न विचार करता त्यांनी जी सेवा वाडी नगरवासियांना देऊन आमच्या वाडी शहराला जी स्वच्छता दिलेली आहे व वाडी नगरच्या स्वच्छतेमुळे पुन्हा आमच्या आरोग्याचं त्यांनी विचार केलेला आहे व आमचं आरोग्य सुखरूप ठेवलेलं आहे, त्याबद्दल आज त्यांचा सत्कार करण्यात आला। आज गायत्री परिवार की ओर से जो भी घंटा गाड़ी वाले अपने वाडी नगर परिषद में जितने भी कर्मचारी है उनका छोटा सा स्वागत करने की हमने कोशिश की है, क्योंकि उन्होंने ये कोरोना की स्थिति में जो अपने को सहायता दी है वो सही में बहुत सराहनीय है। और गजानन महाराज और गाड़गे महाराज का आदर्श आगे रखते हुए आज गायत्री परिवार ने सभी का छोटी सी एक भेंट वस्तु दे के स्वागत किया है और ऐसा ही कार्य हम आगे भी करते रहे, इसीलिए आप हमको और सपोर्ट कीजिए। जी धनंजय गोतमारे स्वच्छता निरीक्षक म्हणून नगर परिषद वाडी येथे कार्यरत आहे। आज गायत्री परिवारातर्फे या कोरोना काळात लगातार निरंतर जे साफसफाईचे काम वाडीमध्ये सुरू आहे, घरोघरी जाऊन घंटा गाडीद्वारे जे कचरा जमा करण्याचे काम केले जाते न थांबता, जे ड्रायव्हर आणि कचरा गोळा करणारे कर्मचारी आहे यांनी जे न थांबता इथे कार्यरत आपलं काम सतत सुरू ठेवलं कोरोना काळातसुद्धा, आणि या वाडीवासियांना इतर आजारापासून जे दूर ठेवलं त्या कारणास्तव त्यांचा गौरव करण्याकरता इथे गायत्री परिवारातर्फे आज त्यांच्या त्यांना कपडे आणि काही नाश्त्याचं देऊन त्यांनी सत्कार केलेला आहे। एनबीसी न्यूज के लिए वाडी से सौरभ पाटील की रिपोर्ट।